साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। यंदा एल निनो प्रभावामुळे पावसाच्या वेळेत व वितरणात बदल होण्याची शक्यता आहे। कणकवली तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपलब्ध पाण्याचं सुयोग्य नियोजन करून योग्य उपाययोजना राबवल्यास पिकांचं उत्पादनाचं नुकसान टाळता येऊ शकतं, असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे। पाहूयात। नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण ओहोळ, तालुका कृषी अधिकारी कणकवली। चालू वर्षी केवळ भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगाला यावर्षी एल निनोचं संकट भेडसावणार अशी चिन्ह दिसत आहेत। तर त्या दृष्टीने साधारण कोकण विभागातील शेतकऱ्यांनी भात शेतीमध्ये आणि फळझाड लागवडीमध्ये चालू वर्षी जी नवीन फळझाड लागवड होणार आहे किंवा मागच्या 2-3 वर्षात जी फळझाड लागवड झालेली असेल त्याच्याबाबत शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी याबद्दल मी थोडीशी चर्चा करतो। सुरुवातीला भात शेतीच्या बाबतीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अशी एक काळजी प्राथमिक घ्यायची आहे की आपली नेहमीची जी सवय आहे की पहिला पाऊस पडल्याबरोबर आपण तरवे टाकायला चालू करतो आपण, तर यावर्षी शास्त्रज्ञांची अशी सूचना आहे की साधारण 65 ते 75 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर, म्हणजे साधारण 2 ते 3 पाऊस झाल्यानंतरच शेतकऱ्यांनी तरवे टाकायला म्हणजे रोपवाटिका तयार करायला सुरुवात करावी, जेणेकरून जमिनीमध्ये ओलावा शिल्लक असेल आणि जरी पुढच्या काळामध्ये जरी पावसाने ताण दिला तरी त्या ओलाव्यावरती ते भातशेतीचे तरवे आपले जगून राहतील। त्यानंतर दुसरी काळजी यावर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अशी घ्यायची आहे की चालू वर्षी शास्त्रज्ञांचा असा निष्कर्ष आहे की एल निनोचा धोका यावर्षी पावसाच्या बाबतीत 3 प्रकारे होईल। पहिला धोका म्हणजे कदाचित पाऊस उशिरा सुरू होईल, कदाचित पावसाच्या जुलै-ऑगस्टमध्ये मोठा ब्रेक पडू शकेल, आणि नंबर 3 ज्याला आपण परतीचा पाऊस पडतो म्हणजे सप्टेंबर नंतरचा पाऊस, तर तो पाऊस त्यामध्ये मोठा खंड पडण्याची किंवा कदाचित न पडण्याची शक्यता आहे। अशा 3 प्रकारे आपल्याला एल निनोचा धोका यावर्षी आपल्याला जाणवणार आहे। पहिल्या उपायाच्या बाबतीत आपल्याला ह्या 3 परिस्थितीवर जर मात करायची असेल तर शास्त्रज्ञांनी असं सुचवलेलं आहे शेतकऱ्यांना की चालू वर्षी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हळव्या जातीची लागवड करावी, जेणेकरून पावसाचा शेवटचा जो ताण पडणार आहे तो ताण पडण्याच्या पूर्वीच आपलं पीक आपल्याला कापणीच्या अवस्थेत मिळेल आणि त्याचं जे काही उत्पादन आपल्याला मिळणार आहे ते आपल्याला मिळू शकेल। साधारणपणे आपल्याला हळव्या जाती आपल्याकडे ज्या कोकणामध्ये आपल्याला उपलब्ध आहेत भाताच्या, तर त्या आहेत रत्नागिरी 1, कर्जत 3, रत्नागिरी 24 आणि कर्जत 7 या साधारणपणे 110 दिवसाच्या व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत। जर पावसाळ्यामध्ये मोठा खंड पडण्याची आणखी शास्त्रज्ञांनी जर शंका वर्तवली तर त्याच्यामध्ये अति हळवे वाण म्हणजे रत्नागिरी 73 किंवा कर्जत 184 सारख्या ज्या व्हरायटी आहेत या साधारण 90 ते 100 दिवसामध्ये आपल्याला त्याचं उत्पादन मिळू शकतील। म्हणजे ह्या ज्या 3 परिस्थिती मी ज्या आत्ता सांगितल्या पावसाच्या खंडाच्या, तर या 3ही परिस्थितीवर मात करण्यासाठी शक्यतो शेतकऱ्यांनी यावर्षी हळव्या वाणाची जास्तीत जास्त लागवड करायची आहे। त्यानंतर 3 त्यामध्ये शास्त्रज्ञांनी असा एक पर्याय दिलेला आहे की कदाचित पावसाचा जर मोठा खंड पडला भात पिकाच्या एकूण कालावधीमध्ये, तर त्यामध्ये शेतकऱ्यांनी थोडीशी कुठेतरी संरक्षित पाण्याची व्यवस्था करून ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये जे असेल तर त्याला मधल्या पिरियडमध्ये संरक्षित पाण्याची जर कुठेतरी व्यवस्था केली तर ते आपलं पीक आपल्याला हातीशी लागू शकेल। आणि त्यामध्ये 4था पर्याय शास्त्रज्ञांनी असा एक अत्यंत महत्त्वाचा सुचवलेला आहे, तो म्हणजे SRI पद्धतीनं लागवड। आता SRI पद्धतीनं लागवड ही जी आहे याच्यामध्ये 2-3 महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की नेहमीच्या पद्धतीनं आपण साधारण 3 आठवड्याची भाताची रोपं आपण लावणीला पेरतो। SRI पद्धतीमध्ये महत्त्वाचं असं आहे की साधारणपणे 8 ते 12 दिवसाची रोपं आपण त्यामध्ये लावणीसाठी वापरतो, म्हणजे लवकर तयार झालेली लहान आकाराची रोपं आपण वापरतो आणि ही रोपं पाऊस पहिले 2-3 पाऊस पडल्यानंतर लावल्यानंतर ती चांगल्या प्रकारे उगवून येतील आणि त्याचा आपल्याला लावणीकरता उपयोग करता येईल। म्हणजे हे त्याच्यामध्ये आपल्याला SRI पद्धतीचा हा मोठा फायदा आपल्यामध्ये त्यामध्ये होऊ शकतो। दुसरा पर्याय म्हणजे SRI पद्धतीनं आपण जी भात लागवड करणार आहे त्याला नेहमीच्या पद्धतीनं जे आपण पाण्यानं भरलेलं जे आपलं भाताचं पीक असते त्या परिस्थितीची SRI पद्धतीमध्ये लागवड करण्याची काही गरज नाही त्याच्यामध्ये, म्हणजे तेवढ्या पाण्याची SRI पद्धतीमध्ये गरज भासत नाही आपल्याला। साधारणपणे जमिनीमध्ये वापसा म्हणजे पुरेसा ओलावा उपलब्ध राहील एवढे जरी पाऊस आपल्याला त्या पिरियडमध्ये एल निनोच्या कालावधीमध्ये आपल्याला उपलब्ध झाला तरी SRI पद्धतीने केलेली लागवड जमिनीच्या तेवढ्या पुरेशा ओल्यावरती
आपल्याला चांगलं उत्पादन आपल्याला मिळू शकेल. हे झालं भात पिकाच्या बाबतीत. थोडंसं कलमरोपं जी आपली आहेत, फळझाड लागवड जी आहे, चालू वर्षी होणारी किंवा मागच्या 2-3 वर्षामध्ये आपण जी आंबा, काजू, फणस वगैरे जी काही आपण फळझाड लागवड केलेली असेल त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करूया. चालू वर्षी जी फळझाड लागवड आपण करणार आहोत तर त्यासाठी किमान 100 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतरच आपण त्याची लागवड करायची आहे, जेणेकरून त्या नवीन रोपांना पाण्याचा ताण सहन होणार नाही आणि जमिनीमध्ये पुरेसा ओलावा जर उपलब्ध झाला 100 मिलीमीटर पावसानं तर रोपांची मुळं त्यामध्ये व्यवस्थित जगू शकतील. त्यानंतरचा दुसरा पर्याय जो भात शेतीमध्ये सांगितलेला तोच आहे की शक्यतो सर्वांनी यावर्षी संरक्षित पाण्याची नवीन फळझाड लागवडीमध्ये आणि 2ऱ्या-3ऱ्या वर्षाच्या फळझाड लागवडीसाठी संरक्षित पाण्याची व्यवस्था करून ठेवायची आहे. आणि तिसरा महत्त्वाचा एक त्यामध्ये शास्त्रज्ञांनी असा एक उपाययोजना सुचवलेली आहे की मागच्या 2 वर्षातली लागवड फळझाडांची आणि चालू वर्षीची फळझाड लागवड ज्या वर्षी आपण करू त्या वर्षी आपल्या शेतामध्ये जो टाळ असतील, कचरा असेल, काडी कचरा असेल, पालापाचोळा असेल, हिरवं गवत असेल, या प्रत्येक आळ्याच्या भोवती त्याचं सेंद्रिय मल्चिंग करायचं आहे. म्हणजे आच्छादन स्वरूपात ते आपल्याला त्या झाडांच्या आळं आपल्याला त्या सेंद्रिय कचऱ्यानं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पावसाचा जरी ताण पडला तरी त्या जमिनीखालचा ओलावा त्यामध्ये टिकून राहील आणि त्या ओलाव्याच्या आधारे आपल्याला त्या फळपिकांची मुळांना त्या पाणी उपलब्ध वेळेवरती होऊ शकेल. उरलेल्या कालावधीमध्ये जो पावसाचा गॅप पडलेला आहे त्यामध्ये संरक्षित पाण्याची व्यवस्था आपल्याला यावर्षी करावायचीच आहे. चौथा इलाज त्यामध्ये शास्त्रज्ञांनी असा सुचवलेला आहे की आपली नेहमीची पद्धत असते की आपण पुरेसा दरवर्षी चांगला पाऊस पडत असल्यामुळं आपण रासायनिक खते भरपूर प्रमाणामध्ये आपण फळझाडांना देतो. शास्त्रज्ञांचं म्हणणं असं आहे की पावसाचा ताण पडला आणि रासायनिक खतं आपण जर मोठ्या प्रमाणामध्ये वापर केली तर कदाचित झाडांना धोका त्यामध्ये होऊ शकेल, कारण जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण त्यावेळेस कमी असणार आहे. तर त्याला पर्याय म्हणून शास्त्रज्ञांनी यावर्षी रासायनिक खताचा वापर थोडासा कमी करून सेंद्रिय खतं, उदाहरणार्थ कंपोस्ट खत असेल, गांडूळ खत असेल किंवा शेणखत असेल, यासारख्या खतांचा वापर जास्तीत जास्त करावा असं शास्त्रज्ञांनी यावर्षी सुचवलेलं आहे. म्हणजे भात पिकाच्या बाबतीत मी ज्या उपाययोजना सांगितल्या आणि फळपिकाच्या बाबतीत ज्या उपाययोजना सांगितल्या या जर चालू वर्षी एल निनोचा धोका, संभाव्य धोका लक्षात घेता जर प्रत्येक शेतकऱ्यांनी जर व्यवस्थितरित्या काळजी घेतली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्यापासून जे काही उत्पादन मिळणार आहे त्याचा ते तर आपल्या हाती लागेलच. त्याशिवाय पावसाच्या खंडामुळे किंवा कमी पावसामुळे मिळा किंवा उशिरा पाऊस सुरू झाल्यामुळे मिळा त्या परिस्थितीचा आपल्याला व्यवस्थित आपल्याला त्याला परिस्थितीला आपल्याला तोंड देता येईल. एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद. थँक्यू.